होळी निमित्त तुम्हाला मी आज दाखवते तेलपोळी। मी इकडे पाव किलो मैदा घेतलाय। यात घेऊया चवीप्रमाणे थोडंसं मीठ। तेल आधी 2 टेबलस्पून टाकायचे आणि नंतर 2 टेबलस्पून टाकायचे। मिक्स करायचे अगोदर हे सगळं। आता आपण त्यात पाणी घालणार आहोत आणि थोडं थोडं पाणी घालायचंय। आणि हे मळून घ्यायचं आणि हे सैलसर मळायचं आपल्याला। अजून थोडं पाणी घालायचंय। आता यात आपल्याला अजून 2 टेबलस्पून तेल घालायचंय। पीठ मळून झालेलं आहे आणि आपल्याला हे पीठ साधारण 1 तास असंच ठेवायचंय। त्यामुळे 1 तास वाट बघायची। 1 तास झालेलं आहे आणि पीठही चांगलं छान असं मऊ झालेलं आहे। आता आपण तेलपोळ्या लाटायला घ्यायचेत। मी तुम्हाला रुचकर मेजवानीवर पुरणपोळी कशी करायची हे दाखवलेलं आहे। त्यामुळे ते सर्च करायचंय आणि पुरण कसं करायचं आणि पीठ कसं मळायचं हे पुन्हा बघायचंय। त्यामुळे मी इथे पुरण करून आणलेलं आहे। ते पाव किलोचं पुरण आहे आणि त्यात मी अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे। आता आपण तेलपोळी करायला घेऊया। छोटासा गोळा घ्यायचा आहे। जनरली तेलपोळ्या खूप मोठ्या असतात पण इकडे मी तुम्हाला छोट्या दाखवते। पुरणाचा छोटा गोळा घेतोय आपण, तो ह्या पिठाच्या गोळ्यामध्ये भरतोय आणि हा जो गोळा आहे ना, हा आपण तेलामध्ये बुडवत ठेवायचा आहे। तोपर्यंत पीठ बाजूला ठेवूया आणि तेलपोळी लाटायला घेऊया। पोलपाट घ्यायचंय आणि इथे मी बटर पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यावर हा जो गोळा आपण तेलात घातलेला आहे तो घ्यायचा आहे। सगळीकडे तेल लावून घ्यायचंय। तेलपोळी आहे म्हटल्यावर तेल थोडंसं जास्त असणारच। लाटण्याला पण तेल लावायचंय आणि हे अलगद हाताने लाटायचंय आणि अशी ही पेपरावरती पसरवायची आहे आणि ही अगदीच गोल गरगरीत होते असं नाहीये। आणि आता तव्याला तेल लावायचंय। ही दोन्ही साइडने व्यवस्थित लालसर होईपर्यंत करायचे। तोपर्यंत आपण दुसरा गोळा भरून घेऊया। साइडने तेल सोडायचंय। ही दोन्हीकडनं व्यवस्थित करून घ्यायची आहे। आता आपण ही पलटून घेऊया आणि दुसऱ्या साइडने पण अशीच लालसर करायची आहे। पुन्हा थोडंसं साइडने तेल सोडायचंय आणि पुरणपोळीपेक्षा ही थोडीशी कुरकुरीत होते। ही फोल्ड करायची आहे। ही तेलपोळी तयार आहे। आपण काढून घेऊया। अशाच प्रकारे बाकीचे लाटून घेऊया। तेलपोळ्या करून बघायच्या आहेत आणि पुरणपोळ्या सुद्धा करायच्या आहेत। रुचकर मेजवानीला सबस्क्राइब पण करायचंय आणि तुम्हा सगळ्यांना हॅपी होली आणि हॅपी रंगपंचमी।